सिंधुदुर्गच्या आरोग्याच्या उडालेल्या बोजवाराचा कोकणसात लाईव्हनं पोस्टमार्टम केलं। याबाबत विधान परिषदेचे उपसभापती नीलम गोरे यांचंही लक्ष वेधण्यात आलं। त्यांनी याबाबत आरोग्य मंत्र्यांचं लक्ष वेधणार असल्याचं आश्वासन दिलंय। आता आज माननीय मुख्यमंत्री येणार आहेत। माझी आता परत अधिवेशनामध्ये देवेंद्रजी फडणवीस आणि स्वतः मुख्यमंत्री अजितदादा पवार सगळ्यांशीच भेट होतेच। म्हणजे तर आजच्या याच्यात जे काही मुद्दे पत्रकारांकडून आणि कार्यकर्त्यांकडून माझ्यासमोर येतील त्याचा पाठपुरावा मी स्वतः अधिवेशनात करून काय त्याच्यात अडचणी आहे त्याची संबंधित मंत्र्यांना नक्की विचारणा करून लक्ष घालतील। मेडिकल कॉलेज येणं ही आमच्या जिल्ह्यासाठी घोषणावह गोष्ट आहे, परंतु मेडिकल कॉलेज आल्यामुळे जे सिव्हिल हॉस्पिटल की जे सर्वसामान्य रुग्णांच्या सोयीसाठी होतं ते पूर्णपणे कोलॅप्स होऊ लागलेलं आहे, कारण सगळं मेडिकल कॉलेजच्या ताब्यात गेलेलं आहे आणि त्यामुळे जी काही रुग्णांची अवहेलना तर त्याचं जे काही आहे ते कुठेतरी, कारण ते वेगळ्या स्वरूपामध्ये फार ट्वीट करून लोकांसमोर यायला लागले। जे मेन आहे ते राहिले बाजूला आणि जो मुद्दा आहे त्याच्याकडे कोणीच लक्ष देत नाहीये। त्यामुळे मेडिकल कॉलेज येणं ही चांगली गोष्ट की वाईट गोष्ट असा आता प्रश्न निर्माण झाला। खरं सांगायचं तर ही दोन वेगवेगळी डिपार्टमेंट्स आहेत। म्हणजे मेडिकल कॉलेजचं जे आहे ते उच्च वैद्यकीय शिक्षणाचं आहे आणि हे आरोग्य विभागाचं आहे। तर डॉक्टर तानाजी सावंत यांच्याशी मी बोलते आणि लोकांशी बोलून ते त्यांना इथे भेट त्यांची झाली नसेल तर भेट द्यायला सांगते, जेणेकरून त्याला ते चालना देऊ शकते। ते आरोग्य शिबिरांनाही खूप काम करतायत, तर असं झालं असेल तर त्याची नक्कीच गंभीर गोष्ट आहे। त्यांच्यासमोर मांडण्याची जी पद्धत आहे ना जरा चुकीची आहे। त्यामुळे त्यांच्या दृष्टीनं विचार केला तर आमच्या पत्रकारांचं पण तेच मत आहे की त्याला कुठून चांगलं तरी कोणतरी ठीक आहे। माझे सुद्धा उच्च शिक्षण वैद्यकीय शिक्षण विभागात खूप उच्चस्तरीय संपर्क आहेत, तर मी ते चेक करते आणि बोलते। पण आता काय आम्ही बोलायचं, आमच्या ससूनच्याच हॉस्पिटलच्या डीनचा एवढा गोंधळ चाललाय, तर त्याच्यामध्ये कुठल्या कुठल्या डीनकडे बघायचं या सगळ्या गोष्टी हा प्रश्न झालाय तयार। पण मी नक्की लक्ष घालतो। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसात लाईव्हचं YouTube चॅनल।